आज आपण मॅगी मसाला बनवणार आहोत। हे बनवायला सोपं आहे, पण आम्ही ते वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत। जास्त वेळ न घेता ते बनवायला सुरुवात करूया। प्रथम एक कढई घेऊन त्यात थोडे तेल टाका। तेल गरम होईपर्यंत थांबा। नंतर त्यात चिरलेला कांदा, हिरवी मिरची, थोडी लसूण, लाल तिखट, हळद टाका। मग मॅगी मसाला टाकायला सुरुवात करा। नंतर चांगले हलवा। थोडे पाणी टाकावे म्हणजे मसाला जळणार नाही। नंतर त्यात अजिनोमोटो टाका। हे ऑप्शनल आहे, तुम्ही जरी नाही टाकला तरीही चालेल। चवीनुसार मीठ घाला। नंतर थोडे पाणी टाकून गॅस मध्यम आचेवर ठेवा। सर्व मसाले थोडा वेळ शिजू द्या। उकळल्यावर कोथिंबीर टाका। थोड्या वेळाने मसाले काढून साईडला ठेवा। एक भांडे घ्या आणि त्यात पाणी गरम करा। उकळल्यानंतर तयार केलेला मसाला पाण्यात टाका। पाणी आणि मसाला नीट मिक्स करून घ्या। मग मसालेदार पाणी चांगले गरम झाल्यावर मॅगी नूडल्स टाका। आता मॅगीचा मसाला पाण्यात विरघळेपर्यंत 5 मिनिटे थांबा। पाणी आटू द्या आणि बघा, तुमची मॅगी सर्व्ह करण्यासाठी तयार आहे। अशाच आणखी चवदार रेसिपीसाठी कृपया आमचे चॅनल सबस्क्राइब करा।